माझं नाव पंचशीला राजू देवगडे आहे. मी पुण्यात राहते. माझं एम बी ए सुरू आहे सेगड बिझनेस स्कूलमध्ये. मी खुल्या प्रवर गटातून भाग घेतले आहे आणि माझी स्टोरी आहे. स्टोरी ते एक आईची जे जन्म देते आणि मुलाच्या सक्सेसपर्यंत ती मदत करते. स्टोरी आहे थॉमस एडिसनची, ज्याने सगळ्यात पहिलं बल्बचा निर्माण केला. त्याच्यामुळे आपण सर्वकडे रौनक आहे. थॉमस एडिसन जेव्हा लहानपणी होते तेव्हा ते अभ्यासात हुशार नसायचे. ते खूप मागं राहायचे. त्यांनी जेव्हा शाळेत जायचे आणि होमवर्क नाही करायचे तेव्हा त्यांचे टीचर त्यांना खूप ओरडायचे, म्हणायचे तू स्टुपिड आहे, तुला काही समजत नाही, तू होमवर्क नाही करत. तो खूप निराश व्हायचा आणि घरी जायचा. मग एका दिवशी काय झालं, घरी चिठ्ठी आली होती, ताईने ती वाचली. तर मग तो म्हणाला, आईला चिठ्ठीत काय आहे मला सांग. मग आईनं त्याला म्हटलं का मी चिठ्ठी वाचली, त्याच्यात हे लिहून होतं का तुमचा मुलगा हा तुमच्या मुलाला मी घरी नाही ठेवू शकत, तुमच्या मुलाला मी शाळेत नाही ठेवू शकत, कारण की तुमचा मुलगा इतका विद्वान आहे, इतका अभ्यास हुआ आहे आणि इतका विद्वान आहे का त्याच्याकडे खूप नॉलेज आहे आणि आमच्या शाळेत इतकी फॅसिलिटी नाही का जी त्याला त्याचं एवढं ज्ञान देऊ शकेल. तर हे ऐकून तो खूप खुश झाला आणि पुढंच तो 1000 वेळा फेल झाला पण त्यानं लाईट बनवला, बल्बचा शोध लावला थॉमस एडिसननं. आणि जेव्हा त्यानं ते चिठ्ठी उकडून पाहिली तेव्हा त्यात काय लिहिलं होतं माहिती आहे? त्याच्यात लिहिलं होतं की तुमचा मुलगा हा हुशार नाही आहे, त्याला मी शाळेतून काढून घेतो, तुम्ही दुसरीकडे ठेवा.